सुस्वागतम स्वागतम हर्ष स्वागतम। रंगदेवतेला विनम्र अभिवादन करू। मायबाप रसिक प्रेक्षक हो, या ठिकाणी कलगीतुऱ्याचा जंगी सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे। अर्थात कलगीवाले शाहीर आपण जर पाहिलं तर आपल्या खेळचे सुपुत्र सन्माननीय शाहीर वेदांत जाधव, तसेच तुरेवाले शाहीर सन्माननीय लांजाचा वाघ ज्याला म्हटलं जातं असा जितेश दादा गुरव यांचा कलगीतुऱ्याचा जंगी सामना याच रंगमंचावरती थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे। मायबाप रसिक प्रेक्षक हो, सुरुवातीला थोडा वेळेला विलंब झाला त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो। थेट आपण लेट का होईना थेट आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतोय। तरी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही कोकणची लोककला, कालांतरानं जर आपण पाहिलं तर कोकण म्हणजे चमडीवरचं लाल मातीत वसलेलं चमडीवरचं स्वर्ग हे जणू कोकण। त्याच कोकणातील माणूस आपल्या पोटापाण्याची खळगी भागवण्यासाठी म्हणायला गेलं तर कुठे 8 तास कुठे 12 तास आपल्या ईदभर पोटासाठी रातभर कष्ट करत असतो। तोच कोकणी माणूस आपल्या पोटाची खळगी भागवत असताना अगदी आपल्या संस्कृतीचा वारसा आजवर जोपासत आला। अख्ख्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर बघायला गेलं तर एकमेव असा विभाग आहे कोकण विभाग। त्या विभागामध्ये कालांतराने कलेला बदल होत गेला। निसर्गामध्ये जशा पद्धतीने ऋतूमध्ये बदल झाला तसाच कोकणी माणसाच्या कलेमध्ये बदल होताना आपण पाहिला। बघा, जर आपण पाहिलं तर मूग नक्षत्राची चाहूल यावी, पावसाच्या हलक्या सरी बरसत जाव्या आणि माझ्या कोकणी माणसाची धाप अगदी ढोलकीच्या शांततेत जावी। माझा कोकणी माणूस गणरायाच्या स्वागतासाठी आपली जाकडी नृत्याची कला असेल, अर्थात शक्तीतुरा असेल आणि आताचा कलगीतुरा असेल, संच घेऊन शाखा घेऊन गणरायाच्या स्वागतासाठी ओघा सज्ज व्हावा। नवे नवे तर त्या पावसाच्या सरी संपून जाव्या आणि गुलाबी थंडी कडकडाट यावा आणि त्या गुलाबी थंडीच्या कडकडाटामध्ये माझा कोकणी माणूस नमन कलेचा संच घेऊन आपली कोकणी कला जोपासत जावा। नवे नवे तर तीच गुलाबी थंडी होळीच्या कडकडाटामध्ये जळून खाक व्हावी आणि माझा कोकणी माणूस संकासुराची रूप घेऊन माझ्या कोकणामध्ये कला आपली सादर करताना पाहावा। बघा, वेळेनुसार बदलणारा माझा कोकणी माणूस आज मात्र गावावरून कोसावरचं अंतर पार करून हजारो मैल मुंबईमध्ये येऊन सुद्धा आपली कला जोपासण्यासाठी जोमाने प्रयत्न करतोय। त्या कोकणीसाठी, कोकणी माणसासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा। हीच कला मित्रांनो, हीच कला सादर करण्यासाठी आपल्याच कोकणातील 2 युवा शाहीर जर आपण पाहिलं तर शक्तीवाले शाहीर सन्माननीय राजेश दादा निकम यांचे शिष्य सन्माननीय वेदांत दादा जाधव आणि तसेच तुरेवाले शाहीर सचिनजी धुमक यांचे शिष्य अर्थात जर आपण पाहिलं तर जितेश दादा गुरव या युवा शाहिरांचा हा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे। मित्रांनो, तरी कुणी कुठे जायचं नाही आहे, पाहत राहायचं आहे, ऐकत राहायचं आहे। तुमच्या आमच्या सर्वांचा आवडीचा म्हणजे म्हणायला गेलं तर कलगीतुरा थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होते। या ठिकाणी या कार्यक्रमासाठी जर आपण पाहिलं तर अनेक दिग्गज मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत। तसेच जर आपण पाहिलं तर शिवसेना शाखा भायखळा शाखा अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत दादा पवार असतील, तसेच सन्माननीय रमेश देशमुख साहेब असतील, मितेश गडशी साहेब असतील मनसे विभाग प्रमुख, तसेच दिनेश दादा कुर्तळकर, शाहीर संदीप दादा सावंत, शाहीर योगेश कातकर, सन्माननीय श्री सुधाकर मस्कर, सन्माननीय शाहीर झराजीवीर, तसेच शाहीर तुषार दादा पंधरे, तसेच शाहीर सचिन दादा धुमक आणि अर्थात या कार्यक्रमाचा आस्वाद घेत अर्थात मधुकर बाबा पंधरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत। अनेक दिग्गज मान्यवर मंडळी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात। अर्थात जर आपण पाहिलं तर या गर्दीमध्ये जर आपण पाहिलं तर विकासजी लांबर बुवा देखील असतील आणि आपण पाहिलं तर कोकण भूषण पुरस्कार प्राप्त सप्तसुरांचे बादशाह सन्माननीय राजेदादा निकम हे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत। तसेच अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी
आपण पाहतोय तरी या ठिकाणी संदीप दादा खैर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण मनापासून सर्वांचं स्वागत करूया आणि लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मी दोन्ही शाहिरांना विनंती असेल की आपण वेळेत कार्यक्रम चालू करायचा आहे, वेळेत कार्यक्रम आपण आटपायचा आहे, कारण रसिक वर्ग लांबच्या पल्ल्यावरून आलेला आहे आणि सर्वांना एक प्रेक्षकांना विनंती असेल कृपया कुणीही खाद्यपदार्थ या ठिकाणी खाऊ नये. जर आणले असतील तर आपण बाहेर जाऊन खावे. कुणीही मद्यपानाचं व्यसन करू नये, अन्यथा मद्यपान व्यसन केलेलं कुणी आढळल्यास तर त्यांना रोख रक्कम 5,000 रुपयाचा दंड आकारण्यात येईल. देऊया दोन्ही शाहिरांना शुभेच्छा आणि प्रथम बारीला दोन्ही शाहिरांना आपण शुभेच्छा देतोय. इथेच सांगतोय. धन्यवाद.